नमस्कार. मी रुपाली महेश जोशी. मी येलो स्कूल फॉर डिफरंटली एबल्ड चिल्ड्रन या विशेष मुलांच्या शाळेमध्ये विशेष शिक्षिका म्हणून काम करते. आज आपण विशेष मूल आणि विशेष मुलाचे संगोपन याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. बऱ्याच वेळा पालकांना प्रश्न असतो की मुलाचं आपल्या विशेष मूल म्हणून निदान झाल्यानंतर की आता काय करायला पाहिजे मुलासाठी, मुलाला कुठल्या शाळेत टाकायला पाहिजे, मुलाला कशा प्रकारे शिकवायला पाहिजे, त्याचं संगोपन कसं करावं, हा खूप मोठा प्रश्न पालकांसमोर असतो. तर अशा वेळी पालकांना अनेक वेगवेगळ्या लोकांकडनं, नातेवाईकांकडनं खूप सल्ले दिले जातात की असं करा, तसं करा, हे करा, हे करून बघा, ते करून बघा. त्याच्यामध्ये घरगुती उपाय असतील किंवा अजून कुठल्या गोष्टी असतील, ते सगळे उपाय पालक त्यांच्या परीने करत असतात आणि नातेवाईक पण त्यांच्याकडनं त्यांना जसे अनुभव असतात त्याप्रमाणे सल्ला देऊन करून बघत असतात. परंतु एक विशेष शिक्षिका म्हणून मी या क्षेत्रात जेव्हापासून काम करते आहे तेव्हा आम्ही जे शिक्षण घेतलं आहे विशेष मुलांमध्ये, तर त्याच्यामध्ये अर्ली डायग्नोसिस आणि अर्ली इंटरव्हेन्शन याला खूप महत्त्व आहे की लवकर निदान आणि लवकर उपचार होणे. त्याच्यावरती उपचार होणे म्हणजे फक्त की वैद्यकीय उपचारच नव्हे, तर विशेष शिक्षणाद्वारे मुलाला विशेष प्रशिक्षण मिळणे हे जास्त महत्त्वाचं आहे आमच्या दृष्टीने. तर मग मूल ते कुठल्याही क्षेत्रातलं असो, जसं की आता विशेष मुलांमध्ये बऱ्याच वेळा आपण बघतो की मूल CP आहे, मूल डाऊन सिंड्रोम आहे किंवा मूल ऑटिझम आहे, मूल हायड्रोसिफॅली आहे, मायक्रोसिफॅली आहे किंवा मूल फ्रजाइल एक्स सिंड्रोमचं आहे. असे अनेक प्रकार आपण विशेष मुलांमध्ये बघतो. मूल ADHD आहे, हायपर ॲक्टिव्ह आहे, अशी बरीचशी नावं तुम्ही लोकांनी ऐकली असतील. तर त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा प्रश्न पडतो की आता मूल आपलं ऑटिझम आहे किंवा डाऊन सिंड्रोम आहे, तर याला काय करायचं, याचं कसं शिक्षण करायचं किंवा याचं संगोपन कसं करायचं, याला कसं घडवायचं. कारण विशेष मूल म्हटल्यानंतर त्याची एकाग्रता कमी असते, त्याचा एका जागी बसण्याची क्षमता कमी असते, त्याचं आय कॉन्टॅक्ट कमी असतो. आय कॉन्टॅक्ट म्हणजे नजरेला नजर देणे याची क्षमता कमी असते. मूल कधी खूप चिडचिडं असतं किंवा काही मुलांमध्ये खूप विध्वंसक प्रवृत्ती असते की तोडफोड करणार, हे फेकणार, ते फेकणार, कुठलीही वस्तू घेऊन तोंडात घालणार, हे अशा बऱ्याचशा वर्तन समस्या पण मुलांमध्ये आपल्याला दिसून येतात. तर अशा वेळी मूल चालत नाही लवकर, मूल बोलत नाही, मूल उठून बसत नाही, या अनेक समस्यांना पालकांना तोंड द्यावं लागतं. आणि अशा वेळी पालकांना असं वाटतं की मग मुलाचं नेमकं करायचं काय, मूल अजून चालत नाही, मूल बोलत नाही, मग त्याला शाळेत कसं टाकणार. मग या सगळ्या गोष्टींमध्ये बराचसा कालावधी निघून जातो आणि मूल चालेल तोपर्यंत आपण वाट बघूया किंवा मूल बोलेल तोपर्यंत आपण वाट बघूया. मग त्यासाठी वेगवेगळे प्रयत्न केले जातात. मग ते कधी योग्य दृष्टीने असतात किंवा कधी अयोग्य दृष्टीने पण प्रयत्न होतात पालकांचे. कधी पालक स्पीच थेरपिस्टकडे घेऊन जातात किंवा कधी काही वेळा पालक असे प्रयत्न करतात की घरगुती उपायाने ही गोष्ट दिल्यामुळे मूल बोलायला लागेल, ती गोष्ट दिल्यामुळे मूल बोलायला लागेल किंवा असं केल्याने मूल चालायला लागेल, ही मालिश केल्याने मूल चालायला लागेल वगैरे, अशा बऱ्याचशा कन्सेप्ट आणि मिसकन्सेप्टमधनं पालक जातात. तर त्यावेळी मी पालकांना असाच सल्ला देईन की योग्य निदान झाल्यानंतर योग्य उपचार पण तितकेच महत्त्वाचे आहेत. की जरीही मूल बोलत नसेल, चालत नसेल, तरीही विशेष शिक्षणामध्ये या सगळ्या गोष्टी मुलाला शिकवल्या जातात. मग चालत नसेल तर त्यासाठी फिजिओथेरपी, ऑक्युपेशनल थेरपीद्वारे मुलाला ट्रेनिंग दिल्या जातं की त्याला चालण्यासाठी काय काय करायला पाहिजे. त्या दृष्टीने फिजिओथेरपिस्ट त्यांचे उपचार करतात, ऑक्युपेशनल थेरपिस्ट त्या पद्धतीने उपचार करतात आणि थेरपीज देतात. मूल जर बोलत नसेल तर बोलण्यासाठी स्पीच थेरपिस्ट त्याच्यावरती उपचार करतात आणि त्याप्रमाणे त्याला थेरपी देतात. त्याचं असेसमेंट केलं जातं आणि त्या पद्धतीने त्याला त्या दृष्टीने ट्रेनिंग दिलं जातं, थेरपीज दिल्या जातात. आणि राहिलं बाकीचं की मुलाची एकाग्रता कमी आहे, मुलाचं
आय कॉन्टॅक्ट कमी आहे, मूल अतिचंचल आहे, एका जागी अजिबात बसत नाही, तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, मुलाची फाईन मोटार ॲक्टिव्हिटी जे म्हणतो की कुठलीही वस्तू मूल पकडू शकत नाही आहे, छोट्यातली छोटी असेल किंवा मोठ्यातली मोठी असेल, याला सूक्ष्मकारक कौशल्य म्हटलं जातं. मुलाचा त्याच्यामध्ये पण अभाव आहे किंवा सूक्ष्मकारक कौशल्य त्याचे अविकसित आहे, फाईन मोटार डेव्हलपमेंट प्रॉपर झालेलं नाही आहे. तर त्यावेळी विशेष शिक्षक त्याच्यावरती काम करतो. त्याचा सिटिंग स्पॅन म्हणजे एका जागेवरती बसण्याची क्षमता वाढण्यावरती पण विशेष शिक्षक काम करतात. तसेच मुलाचा आय कॉन्टॅक्ट कसा वाढावा त्या दृष्टीने पण त्याच्यावरती काम केलं जातं. म्हणून ज्यावेळी मुलाचं निदान होईल त्यावेळी एक वैद्यकीय सल्ल्यानुसार आणि वैद्यकीय ट्रीटमेंटच्या सोबतसुद्धा विशेष शिक्षणाची पण मुलाला गरज असते की ज्यामुळे मूल चांगल्या प्रकारे घडू शकतं आणि जेवढ्या लवकर मुलाचं निदान होईल आणि जेवढ्या लवकर विशेष शिक्षणाचा पण त्याला ट्रेनिंगचा भाग मिळेल त्यावेळी त्याच्यामध्ये निश्चितच चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट होताना आपल्याला दिसून येते. हा आमचा अनुभव आहे. आणि त्याच्यामध्ये की आता नेमका पालकांना प्रश्न पडतो की आपण आता मूल नेमकं टाकायचं कसं शाळेमध्ये, ते चालत नाही, बोलत नाही, त्यामुळेही पालक लवकर शाळेत टाकत नाहीत मूल. आणि जर मूल बोलत असेल, चालत असेल, पण अतिचंचल आहे, ते एका जागी थांबतच नाही आहे, मग कसं काय शाळेत बसेल मूल, म्हणून पण पालक बऱ्याच वेळा शाळेत टाकत नाही. परंतु ह्या सगळ्या गोष्टी अतिचंचलता कमी करणे याच्यासाठी सुद्धा विशेष शिक्षणामध्ये बऱ्याचशा वेगवेगळ्या टेक्निक्स आहेत, वेगवेगळ्या स्ट्रॅटजीज आहेत. त्यामुळे मुलाची ती क्षमता वाढवल्या जाते आणि मूल एकाग्र चित्ताने एका जागी बसतं. त्याची ती क्षमता वाढवून मुलाला त्याची हायपर ॲक्टिव्हिटी अतिचंचलता कमी केल्या जाते. त्याचा फाईन मोटर प्रॉब्लेम असेल तर तो पण कमी केला जातो. त्याचं ग्रॉस मोटरवरती पण काम केलं जातं. त्याच्या बिहेवियर म्हणजे वर्तन समस्या, बिहेवियर मॉडिफिकेशन म्हटलं जातं त्याला, की त्याच्या वर्तन समस्यांवरती पण विशेष शिक्षणामध्ये काम केलं जातं. तर या दृष्टीने मूल जर विशेष शिक्षणामध्ये आलं तर त्याची भरभराट किंवा त्याचा वाढ आणि विकास आपल्याला चांगल्या पद्धतीने होताना दिसून येतो. त्यासोबतच वैद्यकीय उपचाराची जर गरज असेल तर विशेष शिक्षक ते पण सांगतो. जर मुलाला झटके येत असतील तर त्या पद्धतीने डॉक्टर त्याला झटक्यांची औषधं देऊन झटके कमी करण्याचा प्रयत्न केला जातो. आणि अनेक वर्ष, अनेक महिने, अनेक दिवस, थोडे दिवस औषधी घेतल्यानंतर झटक्यांचं प्रमाण पण कमी होतं. त्यासोबत विशेष शिक्षणासोबत बाकीच्या थेरपीज जसं फिजिओथेरपी असेल, स्पीच थेरपी असेल, या थेरपीज ऑक्युपेशनल थेरपी आहे, या सगळ्या थेरपीज देऊनसुद्धा मुलामध्ये चांगल्या प्रकारे वाढ आणि विकास होतो मुलाचा. म्हणून जेव्हा मूल नॉर्मल शाळेमध्ये टाकलं जातं त्यावेळी मी पालकांना हे सांगेन की त्यासोबत पालकांनी मुलाला विशेष शिक्षणाचा सुद्धा थोडासा टच ठेवावा की जेणेकरून मुलामध्ये वाढ आणि विकास होण्यास जास्त चांगल्या प्रकारे मदत होईल. जसे की जर तुम्ही आठवड्यातले 5 दिवस 6 दिवस शाळेमध्ये, सामान्य शाळेमध्ये मूल टाकलेलं आहे आणि जात आहात तर त्याला त्यासोबत विशेष शिक्षकाकडे सुद्धा 2 तास दिवसातून किंवा आठवड्यातनं 2 दिवस तरी घेऊन जात जा. म्हणजे जेणेकरून अजून आपल्या या ज्या काही समस्या आहेत की वर्तन समस्या आहेत, सेन्सरी इंटिग्रेशनचे प्रॉब्लेम असतात की जे आपले 5 इंद्रिय ज्ञानेंद्रिय आहे त्याच्यामध्ये कुठे काय अडचणी असतील तर त्याच्यावरती सुद्धा विशेष शिक्षणामध्ये काम केलं जातं. तर या सगळ्या गोष्टी विशेष शिक्षक तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने सांगून त्याच्यावरती उपचार कसे करायचे आणि त्याचं ट्रेनिंग पालकांना दिलं जातं किंवा त्या मुलावरती ते ट्रेनिंग केलं जातं आणि मुलामध्ये व्यवस्थित चांगल्या पद्धतीने प्रगती होण्यास मदत होते. तर मला पालकांना हे सांगायचं आहे या ठिकाणी की तुम्ही सामान्य शाळेमध्ये मूल जाऊ द्या, परंतु त्यासोबत विशेष शिक्षकाची पण मदत घ्या मुलाचा वाढ आणि विकास होण्यासाठी. तर
नाही असं ज्यावेळी पालक असं करत नाहीत, फक्त सामान्य शाळेमध्ये मूल पाठवतात आणि काही दिवसांनी असं लक्षात येतं पालकांच्या की मुलाच्या वर्तन समस्या खूप वाढलेल्या आहेत. मूल अजूनही एका जागेवरती बसत नाही आहे. मूल अजूनही पाहिजे त्या पद्धतीने एखादी वस्तू हातामध्ये पकडू शकत नाही आहे. मूल अभ्यास व्यवस्थितरित्या करू शकत नाही आहे. त्यावेळी मग कधीतरी पालकांच्या लक्षात येतं की अरे, हे भलतीकडेच आपण कुठेतरी चाललेलो आहे. मुलाच्या अनेक समस्या त्याच्यामध्ये वाढलेल्या आहे आणि मग नंतर कुठेतरी पालक मग विशेष शाळेकडे किंवा विशेष शिक्षकांकडे किंवा विशेष थेरपींकडे वळतात आणि त्यावेळी बराचसा उशीर झालेला असतो आणि मग आम्ही पण तिथे खूप जास्त काही आम्हाला पण स्कोप नसतो काही सुधारणा करण्यामध्ये, असं बऱ्याच वेळा आमच्या लक्षात आलेलं असतं. तर असं न करता जर सुरुवातीलाच जर मुलाचं डायग्नोसिस झालेलं आहे की तुमचं मूल विशेष आहे आणि त्याला विशेष पद्धतीने शिक्षण घेण्याची गरज आहे आणि विशेष पद्धतीनेच थेरपीज देण्याची गरज आहे, तर कृपया पालकांनी त्या दृष्टीने विचार करावा आणि आपला ॲक्सेप्टन्स लेवल की जो ठीक आहे की आता आपलं मूल विशेष आहे हे स्वीकारा, लवकर याचा स्वीकार करा आणि त्या पद्धतीने त्याच्यावरती उपचार करायला, विशेष पद्धतीने उपचार करायला सुरुवात करावी, असं मी पालकांना सांगेन की जेणेकरून तुम्हालाही त्या गोष्टीचा त्रास होणार नाही पुढे चालून. कारण मुलांच्या समस्या वाढत जातात आणि त्यामध्ये पालकांना त्रास होतो आणि आमच्याकडे पण खूप असा स्कोप राहत नाही मुलांवरती काम करायला किंवा डेव्हलपमेंट करायला. आम्हीसुद्धा त्यावेळी असं म्हणतो की आपण आता प्रयत्न करून बघूया, जे काय होईल तेवढे त्या दृष्टीने आपण असं प्रयत्न करून बघूयात. त्यामुळे मी पालकांना असं सांगेन की मुलाचं डायग्नोसिस जर लवकर झालं असेल तर त्याला लवकर शाळेत पण टाका आणि त्यासोबत विशेष शिक्षण आणि विशेष थेरपीची पण त्या मुलाला तितकीच गरज असते. त्या दृष्टीने तुमचे प्रयत्न नक्कीच ठेवावेत, असं मी माझ्याकडनं तुम्हाला सांगेन एक विशेष शिक्षिका म्हणून. तर आज आपण एवढं बघून इथे थांबूया आणि पुढच्या सेशनमध्ये आपण डिटेलमध्ये थोड्या बाकीच्या गोष्टी बघूयात. जर कुणाला काही अडचण असेल, कुणाचे काही प्रश्न असतील तर निश्चितच तुम्ही विचारू शकता आणि पुढच्या सेशनमध्ये तुम्हाला अजून कुठल्या विषयावरती जास्त चांगल्या प्रकारे चर्चा करायला किंवा तुम्हाला माहिती घ्यायला आवडेल, हे जरी तुम्ही मेसेज बॉक्समध्ये टाकलं तरी त्याच्यावरती आपण माहिती घेऊया आणि कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.